अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय। छत्रपति शिवाजी महाराज की जय। श्री स्वामी समर्थ। आज मी आपल्याला आपल्या घरातली कुलस्वामिनी कुलदेवत जर हे आपल्याला माहीत नसेल, आपल्या जर माहीत नसेल, आपण जर चुकीच्या देवीची जर सेवा करत असेल, म्हणजे आईची सेवा सोडून जर मावशीची सेवा जर करत असेल आपण, तर आपल्या घरामध्ये लग्नाची समस्या, मुलांच्या विवाहाची समस्या, जॉबची समस्या, आणि लग्न जरी झालं असेल तर सुनेचं किंवा सासूमध्ये जर भांडण वादविवाद, नवरा बायकोमध्ये न पटणं, अचानक जो ड्युटी करणार असतो त्यांना ड्युटी न करणं, अशा ज्या छोट्या छोट्या समस्या आणि आजारपण, ह्या आपण जर कुलदेवतेचा मान सन्मान जर वर्षातून नाही केला किंवा आपल्याला मुळामध्ये कुलदेवताच आपल्याला जर माहीत नसेल आणि आपण जर आईची सेवा सोडून जर मावशीची सेवा जर करत असाल तर ते सेवेचं फलद्रूप होत नाही। त्याच्यामुळे जो त्रास आहे तो त्रास आपल्याला होतो। तर आपली कुलदेवता कशी ओळखावी, मागं मी एक व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं की कोणाला जर आपला आडनाव माहीत असेल किंवा नाव जर माहीत असेल तर आपण मला कमेंटमध्ये जर सांगितलं तर मी आपल्याला आपली जी कुलदेवता आहे त्याच्याबद्दल मी आपल्याला माहिती सांगेल। ही कुलदेवता आपली असू शकते हे आपण करू शकता, पण एक शास्त्रानुसार आपली जी कुलदेवता कोणती आहे आणि कशी समजायची ही आपलीच कुलदेवता आहे। पहिल्याच्या काळामध्ये कसं होतं की आपले जे 3.5 शक्तीपीठ आहे तिथे पहिले जाऊ शकत नव्हते, वाहन नसल्यामुळे आणि पैसा नसल्यामुळे जाऊ शकत नव्हते असा समज होता। त्या आपल्या गावाकडची जी देवी असते, आता आमचं जे गाव आहे समजा रिदोरा गाव आहे, आमची जी कुलदेवता आहे ती रेणुका माता आहे, तर रेणुका मातेला नाही जाऊ शकत त्याच्याऐवजी गावाकडच्या देवीला ते मान सन्मान करायचे आमच्या घरचे। तसंच प्रत्येकाच्या गावाकडची जी देवी असती त्या देवीला मान सन्मान करत असतो। पण आता सगळे साधनं उपलब्ध आहे, आता प्रत्येक जण कुठेही कुठं पण जाऊ शकतो। तर आता रिदोराच्या देवीला न करता माहूरची देवी आहे समजा आमची, तर तिथं आपण मान सन्मान करायचा आम्ही करतो। तसंच आपली जी देवी आहे ती देवी जर आपल्याला समजायची असेल आपली देवी कोणती आहे आणि जर तिचा जे खुणा किंवा मग तिचा जे अनुभव आपल्याला जर घ्यायचा असेल तर मी आता एक सोपा साधा उपाय सांगतो आपल्याला, तर आपली जी कुलदेवता आहे ती समजेल। आणि काही काहीच्या देवघरामध्ये अजून पण तुळजापूरची देवीचा मूर्ती असती किंवा माहूरच्या देवीची मूर्ती टाक असतो आणि कोल्हापूरची आपण जिथं ज्या ज्या देवघरात ज्या ज्या मंदिरामध्ये जातो तिथून देव आपण आणतो, देव आणल्यानंतर आपण देवघरात ठेवतो। तसं केल्यानंतर कोणतीच देवी काम करणार नाही तुमची। त्याच्यासाठी आपली जी कुलदेवता आहे एकच कुलदेवता आपलं एक करून घ्यायचं, आपलं समजा एक रेणुका माता आणि खंडोबा किंवा तुळजापूरची देवी किंवा खंडोबा हे एकच, डबल देवी घरात नसू नये। आणि डबल देवी जर घरामध्ये असेल तर कोणतीच देवी काम नाही करत। त्याच्यासाठी एक सरळ साधा जो उपाय आहे ते मी आपल्याला सांगतो, तो उपाय मी आपल्याला साधा सोबा उपाय आहे। आपली कुलदेवता कोण आहे, जी देवी आहे ती आपल्याला स्वप्नामध्ये येऊन किंवा आपल्याला काही खुणा सांगून आपल्याला सांगू शकते की मी ही देवी आहे, तर त्या कुलस्त्रीनी काय करायचं, 11 मंगळवार म्हटलंस आपण लिहून पण घेऊ शकता, 11 मंगळवारी एकादशीसारखा उपास करायचा। एक सुपारी घ्यायची खाली, जर आपण एक चौरंगावर जरी मांडीत चालेल किंवा एका ठिकाणी जर खाली सुपारी ठेवा, त्याला गंधाक्षता फुल व्हायचं 11 मंगळवारी। पहिल्या मंगळवारी गंधाक्षता फुल व्हायचं, विनंती करायची की जी देवी आमची जी कुलदेवता आहे ती कुलदेवता आम्हाला माहीत नाही, त्यासाठी आम्ही तुम्हाला प्रार्थना करतो, जी कुलदेवता असेल तर ती आम्हाला तुम्ही सांगा, दृष्टांत द्या। असं 11 मंगळवारी तुम्हाला व्रतस्थ राहायचं आहे आणि रोज रात्री झोपायच्या वेळेस त्या सुपारीचं दर्शन घेऊन झोपायचं आहे। त्या 11 मंगळवारी एकादशीसारखा उपास करायचा, त्यामध्ये फळं घुसळ जे आपण जे करणार आहे उपासाचे पदार्थ ते आपण घेऊ शकता आणि त्यांना प्रार्थना करायची की ए माते, माझी कुलदेवता कोण आहे, कोणती आहे ती मला दृष्टांमध्ये किंवा याच्यामध्ये आपल्याला मला सांगावे अशी प्रार्थना करायची देवीला। म्हणजे 11 मंगळवार त्या दिवशीपासून आपण सुरुवात करणार, 11 मंगळवार रात्री रात्रभर, म्हणजे 11 मंगळवार ज्यावेळेस आपण सुरू करणार ना, प्रत्येक मंगळवारी आणि रोज रात्री झोपायच्या वेळेस त्या सुपारीचं दर्शन घेऊन झोपायचं।
आपल्याला 100 आणि 1% आपल्याला जो दृष्टांत आहे तो दृष्टांत देतो. एवढंच करायचं. गंधाक्षता फुल व्हायचं रात्री. आपण जे मंगळवार करणार आहात तर जे उपास आहे ते बुधवारी सोडायचे आहे. आणि आपल्याला हे 11 मंगळवार जे सांगितलेलं आहे ते 1 मंगळवारमध्ये आपला दृष्टांत भेटतो. आपण प्रार्थना करून झोपायचं की मामची कुलदेवता कोणती आहे सांगा. आपल्याला 1 मंगळवारी आपला दृष्टांत भेटतो. बुधवारी उपास आपण सोडू शकतो आणि झोपायचं. आणि दुर्गा सप्तशतीचे रोज 2-2 आद्या जरी वाचलेच चालेल, किंवा 11 मंगळवार उस्तर आपण दुर्गा सप्तशतीचे पूर्ण आद्या वाचून घ्यायचे. 13 आद्या असतात, पूर्ण आद्या आपण पूर्ण आद्या वाचून घ्या. आणि ह्या पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला देवीचं काही दृष्टांत देत असतो. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी आणि माहूरगडची रेणुका माता. ही जे देवी आहे ह्या देवीच्या काही ना काही आपल्याला खुण्या येतात. कारण की काही काही ताईंना असे अनुभव आले की मुखवटा दिसलेला आहे. मुखवटा दिसला म्हणजे रेणुका माता. काही काहींना रात्री दृष्टांत, वेगवेगळ्या प्रकारचे दृष्टांत असतात. हे आपल्याला 11 मंगळवारमध्ये आपल्याला दृष्टांत येऊन जातील. ते दृष्टांत आले तर आपल्या घरची जी देवीचा टाक आणून आपण ते विधिवत त्याला श्री सुप्त पुरुष सुप्त म्हणून अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर देवीवर कुंकू अर्चन करायचं. कुंकू करायचं, श्री सुप्त म्हणायचं आणि कुंकू अर्चन करायचं. तर त्या दिवशीपासून आपली जी कुलदेवता आहे ती मानायची आपण. हे केल्यानंतर आपल्या घरातले जे विवाहाच्या समस्या असेल त्या दूर होतील. आपल्या घरातले लग्न जे जॉबचे प्रॉब्लेम असेल ते दूर होतील. घरामध्ये वादविवाद असेल, कटकट असेल, नवरा बायकोचा जमत नसेल, हा सगळ्या प्रकार ह्या देवीचा आपण केल्यानंतर सगळं क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, ज्यांना माहिती आहे आपली कुलदेवता कोणती आहे, तरी पण त्यांनी अजून जर टाक केले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर घरामध्ये टाक करून घ्या. टाक करून घ्यायचे. जे घरामध्ये देवीच्या मूर्ती काही असेल ते विसर्जन करा. विसर्जन करण्याचं पण मी आपल्याला सांगितलं की साखरेचा नैवेद्य दाखवायचा, त्यांना विनंती करायची की आतापर्यंत आम्ही तुमची सेवा केली, आतापर्यंत केली, आता आमची जी कुलदेवता आहे त्यांची आम्ही सेवा करतो, असं म्हणून प्रार्थना करून जर देवीचा मूर्ती असेल ती विसर्जन करून टाकायची. तर ही जी साधी सोपी जी सेवा आहे ते आपण महाराजांना नारळ ठून ही सेवा करायची, म्हणजे आपल्याला तशी कोणतेही दोष लागत नाही. कुलदेवता आणि कुलदेवची सेवा जर आपली मनापासून जर होत असेल तर आपल्याला घरामध्ये शांतता ही कायम राहते. आणि ज्यांना कोणतेही ज्यांना आडनावानुसार जर कुलदेवता माहीत करून घ्यायची असेल तर मला कमेंटमध्ये तुमचं नाव आणि आडनाव मला सांगा. मी तुम्हाला आपली जी कुलदेवता आहे कोणती आहे ती आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. झालेली सेवा मी महाराजांना रुजू करतो. चॅनलवर पहिल्यांदा जर अशीच माहिती हवी असेल तर आपण चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ आपल्याला लगेच दिसेल. श्री स्वामी समर्थ.